काळाची लग्न जुळलेलं आहे. काय रे माझ्या निसर्ग राजा, काय चुकलं होतं माझ्या शेतकऱ्यांकडून? तू एवढी मोठी सजा दिलीस. जे पीक वाहून गेले त्या पिकावर खूप मोठे स्वप्न होते रे माझ्या शेतकऱ्यांचे. लेकीचं लग्न, एकीकडून शिक्षण, पोरांचं शिक्षण, खूप काय असे सगळे स्वप्नांचा चकनाचूर केला रे निसर्गाने. अरे शेतकरी 10-10 लाखाचं बियाणं असं मातीमध्ये टाकतो, आज सगळं पीक नुकसान झालंय, सगळं पीक वाहून गेलंय. अरे पोटच्या गोळ्याप्रमाणे जपलेले जनावरंसुद्धा नदीच्या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेत. एवढं मोठं संकट शेतकऱ्यावर आलंय. शेतकऱ्याच्या डोळ्याचं पाणीसुद्धा थांबत नाही. शेतकऱ्यावर एवढा का देव नाराज झाला हेच कळत नाही. एक कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोचला हो वरून राजा, ढगपुट्टी झाली. पाण्यानं लुटलं धान त्यानं, वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी. हातात तोंडाचा घास गेला, हंबरती घुरढोरं धन्याला पाहुणी. आक्रोश करी मुकाजीव, सोडवायला नाही कुणी आलं. वाहून गेले जनावरं, हातपार झाला नशिबापुढं. अरे असलं कसलं गिन आलं, फाटलं रे आबाळ सारं. अरे उसानी तर माना टाकल्या, डाळिंबाचे गेले डोळे गेले. करपली मूग मटकी, हात धुवून शेतकऱ्याच्या लागलाय मागं काळ. बघा मायबाप, किती तळमळतोय माझा शेतकरी बाप. शेतकरी बाप रोज रडतोय ढळढळा, तरी सरकाराला येत नाही कळवाळा. माझ्या शेतकऱ्याची हालत अशी झाली.